हॅलो. आली आली दिवाळी, आली आली दिवाळी म्हणता म्हणता घरची झाली साफसफाई. अंगणात शोभली सडा रांगोळी, अंगणात शोभली सडा रांगोळी. आईचा फोन आला आणि म्हणाली, आईचा फोन आला आणि म्हणाली, झाली का ग फराळाची तयारी, झाली का ग फराळाची तयारी. दिवाळीचा सण आला पहिला वसुबारस, दिवाळीचा सण आला पहिला वसुबारस. बाबांनी सांगितली गोष्ट अनोखी, सगळे लागले आवरायला, सगळे लागले आवरायला. सुट्टी मिळताच पकडली गावाकडची गाडी, सुट्टीच मिळता पकडली गावाकडची गाडी. आईच्या हाताची चकलीचं चव, आईच्या हाताची चकलीची चव लागली आणि वसुबारस साजरी झाली, आणि वसुबारस साजरी झाली. दिवाळीचा सण आला नरक चतुर्थी, दिवाळीचा सण आला नरक चतुर्थी. पहाटे उठायचं, पहाटे उठायचं म्हणता म्हणता अर्धी रात्र सरली, अर्धी रात्र सरली. उठण्याचा घमघमाट सुटला, उठण्याचा घमघमाट सुटला आणि आरतीच्या ताटात पैशाची पेटी उघडली, आरतीच्या ताटात पैशाची पेटी उघडली. दिवाळीचा सण आला लक्ष्मीपूजन, दिवाळीचा सण आला लक्ष्मीपूजन. आवरून सवरून बसली घरची मंडळी, आवरून सवरून बसली घरची मंडळी. तिन्ही सांजेला झाली आरती, तिन्ही सांजेला झाली आरती. सगळेच ठेवले तिच्यासमोर अपेक्षाची मांडणी, सगळेच ठेवले तिच्यासमोर अपेक्षाची मांडणी. दिवाळीचा सण आला पाडवा, दिवाळीचा सण आला पाडवा. परत आस लागली आरतीच्या ताटात पडणार का साडी, आरतीच्या ताटात पडणार का साडी. फराळासोबत खूप जुने गप्पा गोष्टी घडले, फराळासोबत खूप जुने गप्पा गोष्टी रंगले आणि आईबाबाच्या डोळ्यात पाणी तरंगले, आणि आईबाबाच्या डोळ्यात पाणी तरंगले. दिवाळीचा सण आला भाऊबीजेचा, दिवाळीचा सण आला भाऊबीजेचा. माहेरी आली ताई म्हणाली, का रे इतका दमलास, का रे इतका दमलास. जास्त नको करू धावपळ, जास्त नको करू धावपळ. आता तूही राहिला नाही छोटा. न बोलता समजते सगळी माझी भावना, न बोलता समजते माझी भावना. तिलाच म्हणतात आईच्या रूपात दुसरी प्रस्तावना, आईच्या रूपात दुसरी प्रस्तावना. अशी होती दिवाळीची मज्जा, अशी होती दिवाळीची मज्जा. ताई गेली सासरी, मी लागलो नोकरीला, परत झाली सुरुवात कामाला. आई बाबा राहिले गावाला, आई बाबा राहिले गावाला. निघताना परत डोळे पाणवले, निघताना परत डोळे पाणवले. मायनी सांगितलं, मायनी सांगितलं, पुढच्या वर्षी नक्की ये, पुढच्या वर्षी नक्की ये रे. सुट्टी नाही मिळाली तरी सुट्टी काढून ये, सुट्टी नाही मिळाली तरी सुट्टी काढून ये. पोटाची वाट काळजातून निघते, पोटाची वाट काळजातून निघते. आणि आईबाबाची ओढ, आणि आईबाबाची ओढ चकली लाडूसारखी खमंग असते, चकली लाडूसारखी खमंग असते. नमस्कार.